सध्याच्या काळात असलेली आपली विचित्र जीवनशैली ही आपल्या शरीरासाठी अयोग्य आहे. आपल्या बदललेल्या खाण्याच्या वेळा आणि सतत बाहेरचं खाणं यामुळे शरीरावर वाईट परिणाम होतो. त्यातनं काही विकार उद्भवले की आपण लगेच डॉक्टरकडे जातो व वेगवेगळ्या प्रकारची औषधे घेऊ लागतो. ऋतूबदलामुळे अनेकांना सर्दी खोकल्यासारखे आजार झाल्याचं आपल्याला सर्रास पाहायला मिळतं. यावरती सोपे आणि घरगुती उपाय कसे करू शकतो ते पाहूयात. सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय. गवती चहा, आलं, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी यांचा एकत्र काढा करून प्यायल्यास सर्दी खोकल्यापासून सुटका होते आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. 15 ते 20 तुळशीची पाने 1.5 कप पाण्यात उकळा. 10 मिनिटांनी हे मिश्रण गाळून घ्या. त्यात चमचाभर लिंबाचा रस मिसळा. लिंबाच्या रसात क जीवनसत्व असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ग्लासभर पाण्यात 2 ते 3 कडुनिंबाची पानं टाकून उकळा. हे मिश्रण थंड झाल्यावर त्यात चमचाभर मध घालून गुळण्या करा. त्यामुळे घसा दुखत असल्यास आराम मिळतो. 4 ते 5 काळी मिरीचे दाणे, थोडे जिरे आणि गूळ पाण्यात एकत्र करून हे मिश्रण एकजीव झाल्यावर थंड करावं व त्यानंतर प्यावं. त्यामुळे कफाचा खोकला कमी होण्यास मदत होते. सुपारीची पाने कुटून रस काढून घ्या. त्यामध्ये 1 चमचा मध घालून रोज 2 वेळा जेवणानंतर अर्ध्या तासाने घ्या. त्यामुळे कफाचा खोकला बरा होतो. आलं बारीक कापून त्याचा रस काढा. त्यात काळी मिरी दाण्यांची भाजून केलेली पूड, थोडे मध, चिमूटभर हळद घाला. हे मिश्रण एकत्र करून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या अधूनमधून चघळा. त्यामुळे सर्दी खोकल्यावर आराम मिळतो. 4 कप पाण्यात 1 छोटी हळद घालून उकळा आणि 10 मिनिटांनी तो गाळून घ्या. त्यात थोडेसे मध आणि लिंबू पिळून घ्या. उकळताना तुळशीची पानं घालू शकता. हा हळदीचा काढा सर्दी घसादुखीवर परिणामकारक आहे. तर मग हे घरगुती उपाय नक्की करून पहा. यामुळे तुम्हाला सर्दी खोकल्यावर निश्चितच आराम मिळेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.